शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर, राजे मल्हारराव होळकर या सर्व महापुरुषांना अभिवादन करून आज माजलगाव इथे यलगार महामेळ्याला उपस्थित असलेले बहुजनांचे हृदय सम्राट आणि धनगर समाजाची आशा आणि दिशा असे तरुण तरफदार गोपीचंदजी पडळकर साहेब, तसेच उत्तमराव जानकर साहेब आणि जोरदार टाळ्या झाल्या बीड जिल्ह्यासाठी वाजवा ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, असे आपले माधवरावजी निर्मळ साहेब असतील, आमचे मित्र कल्याणरावजी अबूज असतील, बबनरावजी सरोदे असतील, डॉक्टर सरोदे असतील, आमचे गौते सर असतील आणि सर्व समाज बांधव आणि तेजवर जमलेले सर्व नेते मंडळी, शिवदाजी बिडकर असतील, आमचे सातपुते मामा असतील आणि सर्वांना एकोट एकोट। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये धनगर समाजाला एसटीचं आरक्षण दिलेलं आहे, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी गेल्या 70 वर्षापासून आपला हा आरक्षणाचा लढा चालू आहे। गेल्या 70 वर्षापासून जे जे सरकार आले, राष्ट्रीय काँग्रेस असतात, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल आणि शिवसेना असेल, यांनी फक्त आपली फसवणूक केलेली आहे। मला त्यांना विनंती करायची, 2014च्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये एक इतिहास घडला। काय इतिहास घडला? ज्यांची सत्ता 15 वर्ष होती, राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी सुद्धा मान्य केलं, जर सत्ता कुणामुळे गेली असेल तर धनगर समाजामुळे गेली, धनगर समाजाच्या आरक्षणामुळे गेली। आणि जे सत्तेमध्ये आले, भाजप शिवसेना यांनी सुद्धा मान्य केलं की सत्ता धनगर समाजामुळे आली। माजी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, त्यांनी काल आपले मोठे बंधू मराठा समाज बांधवांचं आरक्षण जाहीर केलं, जोरदार टाळे वाजवा त्यांच्यासाठी, ते आपले बांधव। काय धनगर समाजाने तुम्हाला 90% मतदान केलं आणि सत्तेमध्ये आणलं, आमच्या आरक्षणाचं काय? आज या महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेस पालममध्ये अशी ऐतिहासिक सभा आम्ही घेतली, गेवरे असेल पालक, आमच्या पालमचे भागवतरावजी बाजगीर असतील, गणेशरावजी घोळपडे असतील, शंकररावजी वाघमारे आणि आमचे दत्तारावजी घोळपडे असतील, विजयकुमारजी घोळपडे, एक ऐतिहासिक सभा घेऊन या महाराष्ट्रामध्ये आणि या मराठवाड्यामध्ये एक तीव्र वातावरण तयार झाले। तात्या, मला राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि भाजप शिवसेनेला सांगायचंय, ये तो झाकी हे लोकसभा बाकी हे, लोकसभेची तयारी तुम्ही करा। या महाराष्ट्रामधलं राजकारण जर बीड जिल्ह्यामधून सुरू होत असेल, आता बीड जिल्ह्यातला धनगर समाज सुद्धा संघटित झालेला आहे। तात्या, तुम्ही आता मागे सरकू नका, समाजाला बीड जिल्ह्याचा खासदार हा धनगर समाजाचा समाज तुमच्या सोबत राहील। मला एक विनंती करायची, आणि पडळकर साहेब, ज्यावेळेस आमच्या मराठवाड्यातल्या काही डुप्लिकेट लोक आम्हाला विरोध करू लागले, पण आम्ही त्यांची परवा केली नाही। कशामुळे? कारण आज आम्ही बघितलं, धनगर समाजाच्या आरक्षणासाठी गोपीचंद पडळकर साहेब असतील आणि उत्तमरावजी जानकर साहेब असतील, हे जीवाचं रहाण करायले आणि महाराष्ट्रभर एक तीव्र वातावरण यांनी तयार केलं आणि हे कुठेही फसवणूक करीत नाही, योग्य मार्गाने आपला आरक्षणाचा लढा यांनी उभा केला आणि सरकार सुद्धा आदरून गेलेलं आहे। आता त्यांनी म्हणले की या महाराष्ट्रामध्ये गोपीनाथराव मुंडे साहेब असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, यांच्या नंतर जर कोण नेता तयार झाला असेल त्याचं नाव आहे गोपीचंदजी पडळकर। आमची तुम्हाला विनंती आहे, आम्ही तुमच्या आशा आणि दिशा, तुमची दिशा योग्य असली पाहिजे आणि तुम्ही योग्य दिशेला निवडणूक करीत आहेत। आज बीड जिल्ह्यातून सर्वजण समाज संघटित होऊन एकत्र आलेला आहे। काही लोक डुप्लिकेट लोक असतात, त्यांचं कोणीही ऐकू नका। आज या बीड जिल्ह्यामध्ये आमच्या माधवरावजी तात्या असतील, कल्याणरावजी अबूज असतील, यांनी जीवाचं रान केलं आणि एक चांगली चळवळ या बीड जिल्ह्यामध्ये उभी केली। आपण या सर्वांना सहकार्य केलं पाहिजे, एवढंच बोलतो। जय हिंद, जय महाराज, जय मल्हार, धन्यवाद।